काय मंडळी बरा मा, मी प्रीतिया कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते। तर काल पुष्पा 2 रिलीज झालो, तर कालची तिकीट नाही भेटली आमका, म्हणून आम्ही आज चाललो पुष्पा 2 बघू। गर्दी किती हा काय हा माहिती नाही, पण तिकीट काढलेली आ, मग जाऊचा। तर चला पुष्पा 2 बघू। परी कुठला पिक्चर बघू जातोय? आम्ही मूवी बघू निघालो मित्रांनो। पुष्पा 2 मध्ये एक सरप्राईज दिलेला हा। इथं मूवीचा पोस्टर लागलेला होता बाहेर, आणि हो कॅप्सूल मॉल असा छोटसो जिथं। तर मित्रांनो आम्ही पिक्चर बघूसाठी मॉलमध्ये गेलो। हे बघा, आता आम्ही तिकीट घेतो। खुशी से हाय। हो इथनं एंट्री गेट आहे, इथं चेकिंग होता। पुष्पा 2 चे होल्डिंग लागलेले आहेत छोटे छोटे। खूप छान या रूप असा पुष्पा 2 चा। इथून आतमध्ये जायचा, तिथं पिक्चर हॉल असा। इथं परीने पॉपकॉर्न घेतले आणि एक कॉफी घेतली आणि स्टार्ट झालो पिक्चर्स बघूसाठी। तर मंडळी आम्ही पिक्चर बघूसाठी आमच्या सीटवर बसलो। 10 मिनिटात पिक्चर चालू होतो। मित्रांनो पिक्चर स्टार्ट झालो असा, आणि स्टार्टिंगला थंयसर पुष्पा 2 ची फायटिंग सुरू झालेली असा, डिशोम डिशोम। बघा पुष्पा झुकेगा नहीं साला, हर की झुकेगा नहीं। राम राम मंडळी। तर ऐसन पुष्पान सगळ्यांका धुतल्याना मस्तपैकी हड्डी पसली एक केल्याना सगळ्यांची, आणि ह्या मस्तपैकी गाणं असा। पुष्पा 2 ची सगळी गाणी खूप छान असत, तर तुम्ही नक्की बघा पुष्पा 2। तर आता थोड्या वेळाने इंटरव्ह्यू होतलो हा। परी खुशी बसली आहेत, थंडीचे दिवस असत पण आतमध्ये अजिबात थंडी लागणार नाही। सगळे पॉपकॉर्न खाण्यात व्यस्त असत। आणि मंडळी पुष्पा 2 मध्ये ज्या सरप्राईज दिलेला असा ता म्हणजे असा की पुष्पा 3 पण येता। संपलो आम्ही बाहेर निघालो। खुशी आमच्या तुरु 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 धावता, तर बाहेर खूप थंडी होती। मित्रांनो माका तर पुष्पा 2 पिक्चर आवडलो, तुमका कसं वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा।